हॅलो फूडीज, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज आपण कोयाडं बनवणार आहोत, म्हणजेच कैरीच्या कोळीचा सार. त्यासाठी आपल्याला हवं आहे 8 लहान कैरीच्या कोळी, मेथ्याची पूड, मोहरीची पूड, लाल तिखट, हळद, जिरे, चिरलेला गूळ, मीठ, चिरलेली कोथिंबीर आणि हिंग. 4 वाट्या पाणी घेऊन त्यामध्ये कैरीच्या कोळी सोडायच्या आहेत. चवीनुसार मीठ, दोन लहान चमचे मोहरीची पूड, 1 लहान चमचा मेथ्याची पूड, 2 लहान चमचे तिखट, 2 मोठे चमचे चिरलेला गूळ, आणि चिरलेली कोथिंबीर घालून सगळं मिक्स करायचं आहे. फोडणीसाठी 2 लहान चमचे तेल घ्यायचे, 1 लहान चमचा जिरे, आणि चिमूटभर हिंग घालून ही फोडणी कोयाडावर ओतायची आहे. कोयाडं 5 ते 10 मिनिटं मध्यम आचेवर उकळत ठेवायचं आहे. आपलं कोयाडं रेडी आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा. करून पहा, आवडल्यास कळवा आणि माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका.